आणि आपण या आजची आपली उपस्थिती पाहिली असता मला तर खात्री आहे काही आपल्या मागे ही संपूर्ण जनता आहे, संपूर्ण मतदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक जण आपल्या मागे आहे आणि आपला विजय हा निश्चितच आहे. सर्वांनी आपण परत एकदा सांगतो की ताईंच्या पाठीमध्ये आपण राहूया. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये महिला आमदार म्हणून आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. कारण आपण जर त्यांना सांगितलं, कारण गेली कित्येक वर्ष ते एक महिला म्हणून काम करतायत, कोणत्याही प्रकारची समान बाळगता रात्री अपरात्री ते आपल्या प्रत्येकाच्या संकटाला धावतायत. त्याच्यासाठी प्रत्येकाला मी एक विनंती करतो की आपल्याला महिला आणि सगळ्यांचा महिला असल्या कारणानं महिलांचा प्रश्न जर कोण सोडवत असेल तर महिलाच प्रश्न सोडवणार. म्हणून महिलांना मी एक विनंती करतो की महिलांना तुम्ही पुढे या. ताई तुमच्या पाठीमागे आहेत. ताईंनी सांगितलेलं आहे की तुमचा जो काय प्रश्न असेल तो आपण सोडवण्यासाठी तत्पर राहणार आहे. पण आपल्याला तुमचा सपोर्ट पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. आणि मला या आजच्या उपस्थितीवरून असं वाटतंय की तुमचा सगळ्यांचा सहकार्य ताई आपण निश्चित करा. आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच. नमस्कार, धन्यवाद. धन्यवाद. यानंतर मी त्या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महिला शहराध्यक्षा सौ ममता नाईक मॅडम यांना थोडा वेळ तालुका अध्यक्ष माफ करा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मनावर व्यक्त करावं. नमस्कार सगळ्यांना. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व महिला ताई आणि सगळे दादा यांचे आज मी खूप आभार मानते. कारण आज आमच्या शब्दाला तुम्ही किंमत देऊ आज फक्त आणि फक्त ताईंसाठी तुम्ही इथे हजर राहिलात याबद्दल मला शतशः तुमचे सगळ्यांचे आभार आहे. आणि आज आपण इथे काही कोणी फक्त एवढं उभे नाही आहोत तर फक्त ताईंची माणसं इथे मला दिसत आहेत, होय की नाही? फक्त आणि फक्त ताईंसाठी आपण इथे उभे आहोत आणि फक्त एक ही बंडखोरी चाललेली आहे. फक्त ताईंचे बंडखोर आम्ही माणसं उभी आहोत इथे. त्यामुळे ताईंना जी ताईंच्या बाबतीत ही घटना घडली आहे ती आम्हाला कुणालाही
विधानसभा महिला अध्यक्ष विनीता नाईक मॅडम विनंती करतो की आपण सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, पत्रकार बंधू आणि आपलं सर्वांचं कुटुंब म्हणजेच आपण सर्वांना नमस्कार करते. आमच्या ताईंच्या बाबतीत जे घडलं ते खूप दुःखदायी होतं. अक्षरशः ऐकून डोळ्यातून अश्रू आले. याचीच पोचपावती आणि आम्ही दिले हे ते आमच्या बाबतीत जे काय वागले ह्याच्यासाठी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहून ताईंना साथ द्यायची आहे. ताईंनी केलेल्या कामाची पोचपावती ही आपल्या सर्वांकडे बघूनच कळते आहे. ताई, तुमच्या कार्याला सलाम. अहोरात्र काम करणारी आपल्या तालुक्यातील एकमेव स्त्री शक्ती म्हणजे अर्चना घाडे परब. बिनधास्त लढा. तुमची मायबाप जनता तुमच्या पाठीशी आहे. तमाम महिला वर्ग तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कसलाही भेदभाव न करता सर्वांना मनापासून जपणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्चना ताई. 10वीच्या मुलांना परीक्षेसाठी सोडण्याची व्यवस्था असो की प्रत्येक शाळेमध्ये वह्या वाटप असो, प्रत्येक शाळेत कानाकोपऱ्यात कुठलाही नेता पोहोचत नाही. आपल्या कार्यकर्त्यांकडे वह्या वाटप करायला देतात, तर आमच्या स्वतः ताई स्वतः उपस्थित राहून तळागाळातील शाळांमध्ये वह्या वाटप करतात. ही गोष्ट खूप कौतुकाचीच आहे. तसेच प्रत्येक लहान मुलाच्या मनामध्ये किंवा प्रत्येक युवा वर्ग असेल, महिला वर्ग, पुरुष, आपण सर्वांच्याच मनामध्ये भावी आमदार म्हणून तुम्हीच दिसलात. सुखदुःखात तुम्ही आपलेपणा जपला, त्याबद्दल तुमचा नादच कोणी करू शकत नाही. गेली 7-8 वर्ष जे तुम्ही पेरलात त्याची पोचपावती तुम्हाला या विधानसभा निवडणुकीत नक्कीच दिसेल. आमदार असावा तर अर्चना घाडेंसारखा सर्वांची बळकवडेपणाने जपणारी आमची ताई, सर्वांच्या आशीर्वादाने तुम्ही चला पुढे. आम्ही आहोत, तुम्हाला निवडून आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. टीका करण्यापेक्षा आम्हाला लक्ष जास्त दिलं पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येक नेते हे टीका करून आपलं अस्तित्व निर्माण करतात, तर आमच्या ताईने आम्हाला असं राजकारण शिकवलं की कोणावरही टीका करायची नाही. आपण स्वच्छ आणि स्पष्ट असं राजकारण करायचं आहे. टीका करून 2 दिवसात आणि पैसे वाटून राजकारण होत नसतं. 500,000 एका रात्रीत देतात. त्या 500,000 आपला पुढचं भविष्य घडतं का हो? लहान मुलं ही सगळी आपलं उज्ज्वल भविष्य याचा पूर्ण दडपशाहीखाली आहेत सगळे लोक. 500 आणि 1000 1 दिवसाची गरजा पण भागत नाहीये आणि आपण 5 वर्षाचा विकास हा आपण लोक दुसऱ्याच्या हातात संपवतो. तर अशासाठी महिलांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी महिला आमदार हवा. महिलांचा हक्क डांबून ठेवतात म्हणून सर्वांनी बाहेर पडा. एकजुटीने अर्चना ताईंना साथ द्या. मुस्कुराकर दर्द भुलाकर, रिश्तों में बंद थी दुनिया सारी, हर पल को रोशन करने वाली वो शक्ति है एक नारी. अर्चना ताई एक महिला किती काही करू शकते. प्रत्येक क्षेत्रात किती महिला वर्चस्व करतात आणि जसं की घर महिला सांभाळते आणि गाव सुद्धा आपली देवी महिला सांभाळते, तसं जर सर्व महिला सांभाळत असेल तर विधानसभा तर डोळे झाकून सांभाळू शकते आणि नक्कीच सांभाळू शकते. आणि आमचा विश्वास आहे की ताई तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण कराल. आरोग्य असेल की रोजगार असेल, यासाठी तुम्ही काम कराल या विश्वासाने आम्ही सर्वजण अहोरात्र काम करून तुम्हाला निवडून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. तसंच ताई, तुमचं नेतृत्व खूप सुंदरच आहे. तुमच्याबद्दल बोलायला दिवस पूर्ण संपणार. सर्व आमच्या महिला भगिनींच्या वतीने मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही लढा आणि लढाल. कारण जो आपल्या बाबतीत झालेला हा द्वेष आहे त्याची पूर्ण आपण सर्वांनी केलंय ते खूप चांगल्यासाठीच केलंय की तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढा. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला निवडून आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढं सांगते आणि यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले उदगीरचे सामाजिक कार्यकर्ते श्री मंगेश सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आपल्या मनाचं व्यक्त करावं. मंगेश सावंत.
त्यानंतर या ठिकाणी सर्व क्षेत्रातून ताईंसाठी ताईंच्या पाठीशी भूमिका उभं राहण्यासाठी या ठिकाणी बरेचसे मतदार नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचपैकी यामध्ये उपस्थित असलेले प्राध्यापक श्री रुपेश पाटील साहेब हे आपल्या म्हणून व्यक्त करत आहेत. जमलेल्या सुज्ञ सजग आणि उद्याचं सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातलं भवितव्य घडविणाऱ्या माझ्या माता भगिनी युवा बांधवांनो, मी इथे आल्यानंतर अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की पत्रकार कसा बोलतो आहे. पहिली गोष्ट तुमच्या डोक्यातून काढून टाका तर मी एक पत्रकार म्हणून बोलतो आहे, मी एक सजग मतदार म्हणून बोलतो आहे. आणि ज्यांनी 2015 पासून तर 2024 पर्यंत मी सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला आणि एकूणच आजही तालुक्यांमध्ये फिरतोय, वेगवेगळ्या व्याख्यानं देतो आहे, वेगवेगळे कार्यक्रम करतो आहे. इथे अभिव्यक्त होण्यासाठी किंवा मी तुम्हाला ताईला मत घालण्यासाठी मुळात मी बोलणार नाही. तुम्ही जेव्हा या विधानसभाच्या वेळेस मतदान कक्षात जाणार, मतदान कक्षात गेल्यानंतर जे उमेदवार आहेत त्यांचा चेहरा बघा, त्यांचं कार्यकर्तृत्व बघा, वेळोवेळी दाखवलेलं विकासाचं गाजर बघा. आणि गेली अनेक वर्ष सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तालुक्यातून कधीतरी आठवडाभरात, महिनाभरात रस्त्यावर आमचा युवक जेव्हा त्याचा ऍक्सिडेंट होतो आणि रस्त्याच्या खावळत तो पळतो आणि त्या क्षणी जेव्हा एकुलता एक मुलगा गमावतो, त्या आई बाबांच्या डोळ्यांच्या अश्रूंकडे बघा आणि मग मतदान करा. दुसरी एक गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे आपण म्हणतो विकास विकास विकासाची परिभाषा दोन गोष्टी सांगतो. एक म्हणजे मी ताईंबद्दल अजिबात बोलणार नाहीये किंवा जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलही बोलणार नाहीये. तुमच्यातली जी संवेदनशीलता आहे तिच्याबद्दल मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. इथे आपण सगळे शून्य आहात. तर कोकण हा स्वर्गीय मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नागपुरी असतील यांच्या विचारांना सलाम करणारा हा मतदार आहे. आणि त्याच्यामुळे जर कोणी तुम्हाला काही आमिष दाखवत असतील, जर कोणी तुम्हाला काही प्रलोभने दाखवत असतील ती निश्चितच स्वीकारा. कारण प्रलोभने तेच दाखवतात जे काही करू शकत नाहीत. तेच लोक तुमच्या लक्ष्मीला, आता लक्ष्मी पूजनाला येतील, तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न होणार आहे, त्याच्यामुळे भरभरून घ्या. पण ज्या दिवशी तुम्ही मतदान कराल त्या दिवशी समोरचा उमेदवार आणि त्याच्याकडे आलेली लक्ष्मी कोणत्या मार्गाने आलेली आहे हा जरूर विचार करा. माझे अनेक युवक बांधव या ठिकाणी म्हणजे फार पूर्वी 70 ते 80च्या दशकात गावडे साहेब आपला हा जिल्हा मध्ये वाटावर घडत होता असं म्हणत होतं. पण आज काय फारशी परिस्थिती तेवढी बदललेली नाहीये. आज गुगल पे आणि फोन पे आलेले वर्जन बदलले, पण इथली व्यवस्था तीच आहे. आणि म्हणून एक सजग नागरिक म्हणून मला बोलावंसं वाटलं. एक सजग माझ्यातला एक माणूस म्हणून मी बोलतोय. मी कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या देशाचा नाही. मी एक भारतीय म्हणून, सजग नागरिक म्हणून या ठिकाणी अभिव्यक्त होतोय. कारण जेव्हा तुम्ही राजकारणात येतात, राजकारणात भ्रष्टाचार करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी काहीतरी अनुभव लागतो. आणि त्यांचा अनुभव आज तो शून्य आहे. म्हणजे त्यांना भ्रष्टाचार दाखवावे लागतील. त्याच्यामुळे पैसा खोरीने कमवणारे जे येत आहेत, पैसा देणारे जे येत आहेत, त्यांच्याकडून बिनधास्त घ्या. आम्ही पण घेणार आहे, तुम्ही पण घ्या, बिनधास्त घ्या. ठीक आहे. त्यांच्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे, तुमच्या टॅक्स मधून कमवलेला तो डॉलरचा माल आहे. पण फक्त एकच सांगतो, ज्या दिवशी तुम्ही मतदान कराल ना, जे काही चेहरे असतील, दादाबाई कोण काही सांगणार नाही, पण त्या 4 चेहरे 5 चेहरे बघा आणि याच्यापैकी माझ्यासाठी कोण धावून येणार, माझ्यासाठी सावंतवाडीत कोण राहणार, आणि माझ्यासाठी जेव्हा ऍडमिशन असेल
किंवा माझ्या कुटुंबावर जेव्हा काही संकट येईल तेव्हा कोण दादा, कोण भाई, कोण काही माझ्यासाठी धावून येईल, एवढा फक्त सत्सद विवेक बुद्धीने विचार करा. एवढीच फक्त कळकळीची विनंती करतोय मी खाची असत. मी 1000 किलोमीटर लांब माझं गाव आहे. 2014 साली मी या ठिकाणी आलोय आणि 2024 मी आता मतदान बघतोय. फारशी परिस्थिती बदलली नाही. गेल्या 15 वर्षामध्ये काहीच झालं नाही. मी बोलणार नाही, तो माझा व्यासपीठ नाही आहे. पण एक गोष्ट सांगतो, ज्या वेळेस 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा शिरच्छेद झाला त्यावेळेस या स्वराज्याचे रक्षण करणारी महाराणी ताराराणी होती. त्याच्यामुळे एक महिला काय करू शकते, महिला काय करू शकते, हा इतिहास आहे. इतिहास तेच लिहितात जे इतिहास वाचतात. तर ज्यांचा रक्तातच स्मशानाच्या वाटेने जातो त्याने चिन्हेकडे पाहून घरीवर राहायचं नसतं. घेता आलाच तर खायचा असतो अंगार. दादा बहिणीचा आपल्या अंगावर. आणि ही क्रांतीची जी ज्योत तुम्ही पेटवणार आहात, माझ्या खूप माता भगिनी या ठिकाणी आहेत. असं म्हणतात की बाईची जात आतल्या गाठीची असते. ती कुणाला मतदान करते सांगतही नाही, आणि सांगितलं तरी खरंच सांगेल यात शंका आहे. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये एक लक्षात ठेवा, इथे आपल्या सावंतवाडी मतदारसंघाची महिलांची संख्या समसमान आहे. त्याच्यामुळे तुम्ही रणरागिणी आहात. तुम्ही निर्णय तुमचं मत करणार आहे. एवढीच फक्त अपेक्षा व्यक्त करतो की येणारा जो आमदार असणार तो माझ्या माता भगिनींना, तो माझ्या बांधवांना, तो माझ्या आबामुद्दांना न्याय देणारा असावा. एवढीच फक्त तुमच्याजवळ कळकळीची प्रार्थना करतो. आणि जर माझ्याकडून कोणाचं मन दुखावलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, मी सडेतोड बोलतो. जरी मी एक चॅनलचा प्रतिनिधी असतो, एखादा वार्ताहर असतो, सामान्य पत्रकार असतो, पण माझ्यातली संवेदनशीलता मला 3 दिवस सतत विचारत होती की मी कुणाच्या व्यासपीठावरून बोलावं, कुणाला मी समर्थन करावं. मी कुणाचंही समर्थन करत नाही. मी तुमच्या भावनांचं समर्थन करून तुमच्या भावनांच्या अनुषंगाने या ठिकाणी अभिव्यक्त झालो आहे. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्याचं हृदयापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जाताना एकच सांगतो, ही ऐतिहासिक लढाई आहे. ज्याचा जमीन जिंदा असेल, ज्याची माणुसकी जिंदा असेल, तो खंबीरपणे या ठिकाणी निर्णय घेण्यास सक्षम असेल. नाहीतर मरतात रोजच, पण इतिहास त्यांचा लिहिला जातो जे स्वाभिमानी असतात आणि जे खऱ्या अर्थाने सत्याच्या बाजूने उभे राहतात. नाहीतर आज माल लगाव माल मिलेगा, तुम्ही द्या. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळ्या तालुकाध्यक्ष सन्माननीय उभस साहेब मनोगत. हॅलो, आदरणीय व्यासपीठ आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या प्रत्येक जनमनातल्या आजच्या विधानसभेच्या उमेदवार म्हणून आज आम्ही तुम्हाला बोलवले त्या आपल्या अर्चनाताई आणि सर्व व्यासपीठ. खरं तर आज 7 ते 8 वर्ष तुम्ही सर्वसामान्यांसाठी काम करता, पण एवढं होऊ नये. एका विरुद्ध दिशेला ओढली जाते काही चुकीच्या लोकांमुळे. अशा या विचारांची गाडी रुळावर आणण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आणि एक निष्ठावान अशा प्रकारचे सर्व आपल्यासारखे सर्व तुम्ही उपस्थित या सर्वांचे प्रतिनिधी म्हणून ताईंना आम्ही सांगतोय तुम्हाला लढायचं आहे. आणि नेता कसा असावा तर तो अशा ताईंसारखा असावा. याचं कारण असं आहे की उद्या काय होईल आणि एवढ्या मोठी पदावर राहून विविध पद भोगून माझं पद जाईल आणि मला वरून काहीतरी आदेश चुकीचं मी काम केलं तर माझं पद जाईल आणि माझी खुर्ची जाईल. याची तमाशा बाळगता तुम्ही आज आमच्या सर्वांसाठी इथे आलात. यातच तुमचं नेतृत्व सिद्ध होतं. नाहीतर आपण आज प्रत्येकाच्या नजरेत आलं असणार की इथे कोण खुर्ची सांभाळतोय आणि कोण सर्वसामान्य सांभाळतोय. हे सांगण्याची आणि माझं नाव घेण्याची गरज लागणार नाही. 2 ते 3 दिवसापूर्वी मला वाटतं एक सोशल मीडियावर एक पोस्ट ऐकण्यात आलेली आमच्या
सर्वांनी आपल्या आसनावर बसायचं अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलं असताना पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी आपल्या खुर्च्या रिकामी करून दिल्या. याला भाऊ म्हणतात. 1,500 रुपये देऊन 1 लाख वेळा सांगणारा भाऊ नसतो आणि एखाद्या बहिणीसाठी एक पाऊल मागे घ्यायला लागेल अशा पद्धतीचा केव्हा भाऊ नसतो. जो बहिणी खुर्चीवर बसेल म्हणजे आधीच आपण उडी येऊन आईच्या मुलावर नागोबा होतो. त्या पद्धतीतून ह्या खिडकीतून बाहेर बघितलं तरी दिसू शकतं कोण आईच्या मुलावर नागोबा आहे आणि कोण बहिणीची तमा बाळगतोय. ही बहीण आज जरी तुम्ही या बहिणीची खुर्ची काढून घेण्याची कसं दाखवलं असेल तुमच्या असलेल्या खोके असतील नाही तर बाकी कशाने असतील पण आम्ही सर्व लाडके भाऊ आणि आमच्या पुढे बसलेल्या बहिणी आम्ही एवढा शब्द ताईंना देतो की ही खुर्ची आम्ही तुम्हाला हक्काने मिळवून देऊ. तुम्ही फक्त आमचं लोकप्रतिनिधित्व स्वीकारा आणि आमच्यासाठी लढा. ज्या लढाईसाठी जेवढं काय लागेल तेवढं आम्ही करायला तयार आहोत आणि तुम्हाला जिंकून देण्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही अशा पद्धतीनं वचन आम्ही या सर्वात जवळची काही तुम्हाला देतो. आणि आज आपल्याकडे व्यासपीठावर बसलेल्या आपल्या आदरणीय विचारवंतांसारखे आणि यानंतर पुढच्या काळात आपल्या सर्वांना दिसेल की किती व्यक्ती आणि पोरापोरांचे आशीर्वाद आपल्याला लाभणार आहेत याचा आज तुम्हाला दिसणार नाही. त्याचं कारण असं आहे की काही लोक अफवा पसरवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. या अफवेला फक्त 8 दिवस होऊन दे. 8 दिवसानंतर यांच्या अफवा ह्या हवेत मिळतील आणि सगळं चित्र तुमच्या डोळ्यासमोर येईल. त्यावेळी तुम्ही असं बघाल की एवढी ताकद होती ह्या आम्हाला माहिती नव्हतं आणि वरच्या खुर्च्या हलवायची जबाबदारी पण तुमच्या आमच्यावर आहे की ही खुर्ची तुम्ही आमची खुर्ची तुम्ही काढून घेतला हक्काची. तुमच्या खुर्च्या डळमळीत करण्याची ताकद आमच्याला हे दाखवून देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. व त्याच्यानंतर सावंतवाडीचे तालुकाध्यक्ष सन्मान्य पुजारी गवळी आपल्या मनोरंजन. हॅलो श्री देवी माऊली लाकडी. हॅलो श्री देवी माऊली लाकडी सदस्य जे उपलब्ध त्याच्या पाण्याचा सगळे नतमस्तक होतो. सन्माननीय व्यासपीठ आणि आज दोडामार्ग वेंगुर्ला आणि सावंतवाडी तालुक्यातून आता सध्या सुगीचे दिवस चालू झालेले आहेत. भात कापणी चालू झालेली आहे. तरी पण आपली सर्व शेतातील कामं बाजूला ठेवून कारण आम्ही गेले 15 दिवस फिरतोय बघतोय भात कापणी सध्या जोरात चालू आहे. पण आता 2-3 दिवस पाऊस उघडला आहे आणि ह्या परिस्थितीत आज आपल्या माता वगैरे असतील आपले बंधू असतील तर बरेचसे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते ग्रामीण भागातील आहेत. शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. तर आज ही सगळी आपल्या शेतातील कामं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त काहींच्या प्रेमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून काय वाटतं. मी लोकांकडे गेलेलो आहे. ज्याच्या धारा गेलो तर प्रत्येक बहिणीने मला हेच कळून सांगितले खरोखर आज घरात प्रत्येकाच्या घरात काहींचं कॅलेंडर दाखवून सांगताय एवढा काही आमच्या घरापर्यंत पोहोचलेले आहेत. खरोखर एवढं दुःख झालं काही ना काही खरोखरच सांगतो की आम्हाला कोणाला असं कन्व्हिन्स करायला जास्त लागत नाही की तुम्ही आज या कार्यक्रमासाठी या म्हणून. स्वतः सकाळपासून फोन झाल्याने अजूनही लोक फोन करत आहेत तुमची सभा संपली का आम्ही एकटं वाटेत आहोत आता या तुम्ही येईपर्यंत चालू असता. पण खरोखरच काहीने ज्या पद्धतीने त्याला 7-8 वर्षात काम केलेलं आहे तर आपण या कामाची फलश्रुती म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी आपण उपस्थित आहात आणि आज आम्हाला पण खरोखरच वाटत होतं एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित आणि एक
कामाचं ध्येय असलेलं ध्येय वेळेने म्हणतो आपण नेतृत्वात आपल्याला लाभलेलं होतं. आणि बरोबर आम्हाला सुद्धा प्रश्न शिकवलं की आपल्याला या नेतृत्वाला पुरावं लागते की काय, पुन्हा 5 वर्षाची वाट बघावं लागते की काय. परंतु खरोखर आपण सर्वांनी मिळून पाहिजे, आपण सगळ्यांनी फोर्स केलाय की यावेळी काही झालं ते मागे घ्यायचं नाही. परत काही होतं तर खरोखरच आपल्या सर्वांचा आग्रहाचं आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमाखातरच आज काही इथपर्यंत पोहोचलेला आहे, या निर्णयापर्यंत पोहोचलेले आहे. तर मी सगळ्यांना खरोखर पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सगळ्यांना काही सोबत आहात तर दोन्ही हात तुमचा काहीला सगळ्यांनी पाठिंबा दाखवत आहे, दोन्ही हात तुमचा करा. खरोखरच धन्यवाद. आणि सांगायचं वाटतं मी भावनिक याच्याकडे आलो की आरोप म्हणून माझे पदाधिकारी नारायण भोगळे आहेत, त्यांचे दोन्ही हात फ्रॅक्चर झाले पण मी आणि त्याच्याकडे उपस्थित नाही. दोन्ही हात ऍक्सिडेंट मध्ये फ्रॅक्चर झाले त्याच्या हात बाजून या पेशंटमध्ये उभे आहेत. नारायण भोगळे आरोप आलेले आहेत, ऍडमिट होते पण मला मी काही त्या सगळ्यासाठी येणार आहे. स्पेशल फोनला गाडी घेऊन येणार आहे, पण मी येणार आहे, ते आलेले आहे. बरोबर थोडंसं तुम्हाला जर सांगलंय आणि तुम्ही तुमच्यासारख्या माणसांचा पाठिंबा आज आम्ही सगळेजण या निर्णयाकडे पोहोचलेलो आहोत. काही गेले आता 8 ते 9 वर्ष अक्षरशः आपलं घरदार सगळं सोडून देत आहे. आपल्या कुटुंबाचा विचार करत आहे, आपल्या मुलांचा, काही ना 2 मुलं आहेत, मुलांचा विचार करत आहे. अशा परिस्थितीत लाईट होत आहे. सकाळी 9 वाजता बाहेर पडायचं, रात्री 12, 1, 2 वाजते तरी काही नाही, भान राहत नाही. आज माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आज माझा एकही मतदारसंघातील माणूस कुठच्याही सुविधांपासून वंचित नाही राहिला पाहिजे यासाठी तयार. जशी चाकं लावतात म्हणजे आपण भिंगरी म्हणतो त्या पद्धतीने काही आज घरात घर आणि प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्यात आणि प्रत्येक वास्तूवर काही पोहोचलेले आहे. आज आम्हाला जाऊन अडचणच नाही, हा फॅन सांगायची गरज लागत नाहीये. खरोखरच सांगायचं आम्हाला सार्थ अभिमान आहे की काही जर आपल्याला नेतृत्व लाभलं तर खरोखरच आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण आता आपण बघतोय आता बरंच आपल्याला प्रयोग दाखवतील, बरेच जण आपल्या नेत्यांना सुरू झाले आहे. आणि खरंच सांगतो तुम्हाला पुन्हा एका ठिकाणी मुद्दाम नमूद करतो की हे जे माझे बंधू आणि बांधव भगिनी उपस्थित आहेत ते स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत. आपण सर्वजण स्वयंस्फूर्तीने आलोत की नाही त्यांच्यासाठी? स्वयंस्फूर्तीने आलोत की नाही? आणि एकच निर्णय आहे, ह्यावेळी विधानसभेवर काही ना काही गरज आपल्याला पाठवायचं आहे म्हणजे पाठवायचं आहे. या एकाच निर्णयाने आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण आता बघतोय आता काही जण म्हणत असतील तुमची कामं कुठे आहेत काय, आमची भले नाही आहेत का बरोबर, पण आम्ही जे गावात घरोघरी मागेल त्याचं रेशनिंगचं काम केलेलं आहे. जो हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचारासाठी काम होतो त्याच्यासाठी आम्ही रात्री बेरात्री धावून गेलेलो आहोत. त्यांच्यावर अन्याय झालेला त्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनवर काम केलेलो आहोत. असं हे काय अनेक ज्या ज्या लोकांच्या बारीक कामं केलेली आहेत त्या लोकांच्या गाडीचा हात उंचावून अभिमानाने सांगतात त्याचा आम्हाला अभिमान आहे. ते सांगतात की तुम्ही आमच्या वेळाप्रसंगाला पडलेला म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. काही रात्री अपरात्री 2 वाजता फोन उचलतात म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही काही ना कधीही फोन लावतोय, 24 तास काही आमच्यासाठी उपलब्ध असतात म्हणून आम्ही स्वतःच्या खर्चाने स्वतःची गाडी घेऊन आज या ठिकाणी येणार आहोत. तुम्ही काही निर्णय घ्या, तुमचा सगळा निर्णय आम्हाला मान्य असेल. एकानेही आज या ठिकाणी येताना आम्हाला काहीही विचारलेलं नाही, काहीही विचारलेलं नाही. आणि याचा खरोखरच आपला अभिमान आहे की आमच्याकडे गोरगरीब जनतेसाठी, गोरगरीब लोकांसाठी, आलेल्यांसाठी काही का असताना खालीचा वाटा उभारण्याचं काम आमच्याकडे होतोय, काही कर्ज होतोय. आणि ह्या प्रेमासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. अजून काय बोलत नाही आणि आपण बऱ्याच मान्यवरांचे उपस्थित आहे. आपण बघतोय पाचकेकरांसारखे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहे. काहींसाठी आपण पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन आहे. बरेच मान्यवर आपण बघतो तर या ठिकाणी बऱ्याच महिला मंडळ दिसते, आम्हाला साथ सुद्धा नाही अवस्था म्हणजे बाबासाहेब इलेक्शनला महिलांनीच ताब्यात घेतलंय वाटतं असं नाही सर. काही खरोखर सांगतो जे काय महिलांची उपस्थित आहे व्यासपीठावर बसलेल्या महिला बघून काही खरोखरच नारी शक्तीचा तुम्हाला 100% पाठिंबा आहे. आणि पुरुषांच्या बरोबरच या महिलांना साथ देतील यासाठी आज त्या ठिकाणी विश्वास करतो. आणि खरोखरच पुन्हा एकदा आपली सगळी महत्वाची कामं सोडून या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्यातील सगळे माझे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
त्यानंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय संदीप जोस साहेब यांना विनंती करतो आपण आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. नमस्कार. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होऊ लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ आणि त्याचं मुख्यालय सावंतवाडी हे आहे. तिथूनच हा विधान मेळावा व्यक्त होत आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सन्माननीय अर्चनाताई घारे, सन्माननीय व्यासपीठ, दोडामार्ग, सावंतवाडी, वेंगुर्ला तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार आणि सर्व मतदार मित्र हो, मी तुम्हाला सुरुवातीला अगदी काही प्रश्न विचारणार आहे. घाबरून जाऊ नका. ही काही नोकरीची पैसे देऊन पास होणारी किंवा नोकरी लागणारी अशी परीक्षा नाहीये. मित्र, आपल्या विधानसभा मतदारसंघाचा शहरी भाग सोडला तर ग्रामीण भागामध्ये किमान 8 तास लाईट उपलब्ध असते का? नाही. आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपल्या आजाराप्रमाणे त्या ठिकाणी वैद्यकीय उपचार केले जातात का? रस्त्यावरून आपण निर्धारित स्थळावर
आता आतापर्यंत आपण निवडून दिलेल्या सर्वांनाच विसर पडलेला आहे आणि त्यामुळे असं एक नेतृत्व आपल्या समोर उभं आहे. त्या नेतृत्वाला आपण सर्वांनी हात दिला पाहिजे. या ठिकाणी प्राध्यापक पाटील सर ते मीडियामध्ये काम करतायत तर आपली भावना बदलून गेली. म्हणजे तुम्ही गेली 10-15 वर्ष तुम्ही घाटमाथ्यावरती आहात तरी देखील आपल्या कोकणामध्ये काम करीत असताना गेली 15 वर्ष परिस्थिती बदललेली नाहीये. परिस्थिती बदललेली नाहीये आणि त्यामुळे आपल्याला ती परिस्थिती बदलवायची आहे आणि यासाठी हे नेतृत्व आपल्याला हवं आहे. एखाद्या कार्यक्रमाची जी यशस्वीता आहे ही यशस्वीता बॅकस्टेज कलाकारावरती अवलंबून असते आणि तुम्ही आता माझ्या भाषणापूर्वी जी जी काही भाषणं झाली माझ्या मागचं म्हणजे बॅकस्टेजचे कलाकार बॅकस्टेजचे वक्ते बोललेले आहेत आणि प्रत्येकाने अर्चना ताईंना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मागे बढो हम तुम्हारे साथ हैं. याचाच अर्थ काय तर जसं एखादा कार्यक्रम यशस्वी होतो बॅकस्टेजच्या कलाकारापासून तशाच प्रकारे आपल्याला आपलं जे स्थान आहे आपलं जे ठिकाण आहे आपलं जे टार्गेट आहे हे आपल्या नजरेसमोर आहे. आम्ही आता यालाच का म्हणून निवडायचं तर गेले 8 वर्ष अर्चना घरे नावाचं पर्व सुरू झालं आणि विशेषतः गोडाबादमध्ये तो पूर आलेला हा पूर अगदी गोव्यापर्यंत होता. गोव्यातील मंदिरे घरं पाण्यामध्ये बुडालेली होती आणि ह्या पाण्यामध्ये बुडालेल्या मंदिरामध्ये त्यांची आमची कुठली ओळख पण नव्हती. अशा मॅडम त्या ठिकाणी ह्या पाण्यामध्ये काम करत होत्या. आम्ही सुद्धा त्याला दूर बघत होतो. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी आतापर्यंत आपल्या सर्वांसाठी काम केलेलं आहे आणि पुढेही काम करण्यासाठी आपण त्याला प्रोत्साहित करणं आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे राहणं गरजेचं आहे. रात्रभरी झोंगे फार आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला वेळेचं लिमिट आहे. माझ्यासाठी पण वेळेचं लिमिट आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत अशी सगळ्यांची मदत देतो. धन्यवाद. आता या ठिकाणी फक्त 2च मनोरंजन व्यक्त करायची झालेली आहे. नंतर काही बोलतील. व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि आपले भावी आमदार म्हणून श्री अर्चना ताई परब यांना मला पूर्ण प्रमुखपतीतर्फे पाठिंबा आहे. मी पहिलं भाजपचं काम करत होतो. त्यानंतर 2 वर्ष आधी मी ताईंबरोबर काम करतो पण मला वाटलं नाही की मी 2 वर्ष काम करतोय असं. आमच्या राष्ट्रवादीची पूर्ण संघटनाच नव्हती. पूर्ण तयार करून दिली. पूर्ण पाकिस्तानचा तो काही दिला आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे गेली 15 वर्ष जे राज्य करताय 2014 सालात त्यांनी आम्हाला दर्शन दिलं ते आतापर्यंत तुळस गावात दर्शन दिलेलं नाही. त्यानंतर आता ज्यांनी आमच्या ताईंची खुर्ची चोरली तो त्या गावात दिसलेला नाही. मी स्पष्ट बोलणार आहे. आपण सर्वांनी माता भगिनींनी आज विचार करायला पाहिजे. आपल्यातली एक रणरागिणी सगळ्यांच्या समोर उभी राहून लढत आहे. तिला सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. काहींना मी सांगतो जिथे कमी असेल तिथे आम्ही आहोत तुमच्या बरोबर. जेवढे आमची कार्यकर्ते आहोत आम्ही विंगुर्ला सावंतवाडी थोडामाळ जिथे जिथे जायचं असेल तिथे आम्हाला सांगा. रात्रंदिवस तुमच्यासाठी आम्ही करू. पण तुम्ही माघार घ्यायचं नाहीये. 23 नोव्हेंबरला आपल्याकडे असेल तर आम्ही जवळ सगळं पाहिलेलं आहे. आज तुम्ही आम्हाला सांगा माता भगिनी तुमच्या गावात जलमिशन योजना राबवली गेलेली आहे का सांगा. त्याचं पाणी आलेलं आहे का तुम्हाला. जलसंरक्षण मिशन दोन्ही ह्या मिशन आहेत त्या पाणी पिण्याच्या मिशन आहेत. पण काही केलेलं नाही. नुसते
तुमच्या नावावर ठेवलेले आहे. त्यामुळे आपण सुद्धा आज ताईंचे हात बरोबर करण्याचे आहे. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छितो की ताईंचं काम एवढं चांगलं आहे. गेली 2-3 वर्ष आपल्या 10वीच्या मुलांना नेण्या आणि आणण्याची सोय ही ताईंनी केलेली आहे. संपूर्ण 3 तालुक्यात कुठल्या आमदाराने केलेली आहे सोय तर मला सांगावी. जे आज राज्यात म्हणजे सरकारमध्ये आहे त्यांनी अशी सोय केली होती का? नाही. ताईने आपल्या पदरचे पैसे खर्च करून आपल्या मुलांची सोय गैरसोय होऊ नये, कुठलाही पेपर चुकू नये यासाठी पूर्ण मेहनत घेऊन एवढं काम केलेलं आहे. त्यामुळे माता भगिनींनो, आपण सर्वांनी विचार करा. लाडकी बहीण योजना असू दे, आणखी कुठल्या तरी योजना राष्ट्रीय मुलींसाठी, पण तुमची महत्वाची म्हणजे महिलांची सुरक्षितता. आज देशात काय चाललेलं आहे तुम्ही पाहतात, टीव्हीवरून पाहतात. आज मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती सर्व माहिती मिळते. त्यामुळे पैसे घ्या आले तर, पण काहींना मतदान करा एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच विचार आपलं शुभेच्छा दिली त्यांनी राजवाडा व्यासपीठावरील राज्यपालांनी आपल्या त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. त्या मी जास्त काही बोलत नाही, फक्त मला एकच मी दिलेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगते, सगळ्यात आमच्या समान बहिणी याच्या आपण जमलेला आहोत. कुठल्याही आमिषाला बळी न पडता, पैशाचं असेल किंवा दुसऱ्या कुठल्या आमिषाला बळी न पडता आपण अडचणाला आपण एक मताने, एक विधाने आणि बहुमताने निवडून द्यायचं आहे. आता फक्त अर्चना काही नाही राहिलेलं आहे. तर अर्चना काही ब्रँड आहे आणि त्या ब्रँड खाली आम्हा सर्वांना काम करायचं आहे एवढंच सांगते आणि माझ्या दोन सुद्धा सांगते. जय हिंद. यानंतर मी त्यांच्याकडे उपस्थित झाले सामाजिक कार्याचे कार्यकर्ते सन्माननीय नकुल पार्सेकर, ॲडव्होकेट नकुल पार्सेकरला विनंती करतो. या देव पाटेकरांच्या भूमीत फोटो जास्त वेळ चालत नाही. त्या देव पाटेकरांना सुरुवातीला मी नतमस्तक होतो. सातत्याने गेले 8 वर्ष सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील 3 तालुक्यात 227 गावामध्ये ज्या पोहोचल्या, त्या 227 गावातील हजारो कुटुंबातील माणसाची ज्याने आपली एक स्थिरगाठ बांधली, त्या सगळ्यांच्या आमच्या लाडक्या अर्चनाताई, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि अर्चनाताईंच्या प्रेमासाठी या ठिकाणी तिन्ही तालुक्यातील शेकडो गाव, 200 जास्त गावातून आलेल्या बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आजचं एक व्यासपीठ मला वेगळं आहे. वेगळं या अर्थाने आहे की या देशाचं आदर्श नेतृत्व करणारे सुरेश प्रभू यांच्या 4 लोकसभा निवडणुकीमध्ये मी प्रचाराला पाहिजे. त्यानंतर माझे मित्र प्रमोद जगताप यांच्या 2 विधानसभा मतदारसंघात माझ्याकडे होते. त्यावेळेच्या सभा या अशा कोण्या सभा नव्हत्या की मागे मोठी होरणी, मोठे नेते. या ठिकाणी बघा, कुणाचंही पोस्टर नाही, बॅनर नाही, पक्षाचं नाव नाही, ठिकाणी नाही. त्यामुळे ही एक वेगळी सभा आहे आणि हा एक ऐतिहासिक वेळ आहे. गेले 7 दिवस हे कार्यक्रम मुंबईमध्ये होतं. आघाडीचा सगळा जो पेच होता, त्या पेचामुळे आमच्या लक्षात आलं 17 ऑक्टोबरला की या मतदारसंघातील जे एक जुने गद्दार होते, त्या गद्दारांनी पुन्हा त्या पक्षात प्रवेश केला. त्यामुळे अर्चनाताईंचा प्रवेश हा पुढे अर्चनाताईंचा तिकिटाचा दोष होता, तो कठीण झाला, याची जाणीव आम्हाला झाली. आणि हे जेव्हा निश्चित झालं त्यावेळी अर्चनाताईंनी सगळे फोन घेऊन काढलं. समाजातील सगळ्या घटकातील माणसं, ज्येष्ठ नागरिक असतील, रिटायर्ड प्राध्यापक असतील, साहित्यिक असतील, त्यांनी मला
पाठवलेले माझ्याकडे मेसेज आहे. ते मेसेज असे आहे की नकुल पानसेकर आता आमचा निर्णय झालेला आहे की आम्ही मतदानाला जाणार, कारण लोकशाहीतली तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पवित्र हक्क आहे, तो आम्ही बजावला, पण आम्ही नोटाला मत घालणार. त्यानंतर मी एक अशी पोस्ट टाकली की लढती हूं मैं लढ सकती हूं. ही जेव्हा पोस्ट टाकली तेव्हा त्याच माणसाचे मला परत मेसेज आले, जर अर्चनाताई अपक्ष राहत असतील तर आम्ही मतदानाला जाणार, कारण आम्हाला ऑप्शन मिळालेला. आणि हा जो मेसेज आहे तो संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. मी गेले 15 दिवस विविध स्तराच्या ही जी माझी कुटुंबातली माणसं आहेत, त्यांच्या यांच्याशी मी सामाजिक कामाच्या माध्यमातून जोडलेला आहे, त्या घरात गेलो. त्यांनी सांगितलं अर्चनाताई सारखा जर तो उमेदवार असेल तर आम्हाला मतदानाला जायची इच्छा नाही. ही या मतदारसंघामधली आजची जी बाजू म्हणतात ती आहे आणि ते वास्तव आहे. एक गोष्ट तरी आहे की समोर प्रचंड पैशाचा पाऊस आहे, हे तुम्हाला नाकारता येणार नाही. हे वास्तव आहे, प्रचंड पाऊस आहे. आता या पावसाच्या समोर आपण सगळे प्रामाणिक अर्चनाताईंचे पाटील आणि अर्चनाताई टिकणार का या प्रश्नाचं उत्तर मी देतो हो, टिकणार. कारण हा मतदारसंघ सुसंस्कृत लोकांचा आहे. इथल्या आमच्या माता भगिनी अशा विकल्या जात नाही. जे सन्माननीय पाटील सरांनी सांगितलं ते पुन्हा मी रिपीट करतो, तुम्हाला ज्या ज्या मार्गाने जे काही ते सगळं तुम्ही पवित्र दान म्हणून ते हरामीचं दान आहे, ते हरामीचं दान बंधात पाडून घ्या. आणि तुमचं टार्गेट एकच असायला पाहिजे की सुदैवाने तुमचं भाग्य आहे की इतके वर्षानंतर एवढा चारित्र्य संपन्न उमेदवार तुम्हाला मिळालेला आहे. 15 वर्षामध्ये न केलेल्या विकासाचं भूत जे आपल्या मानेवर बसलेलं आहे, हे भूत या निवडणुकीत आपल्याला कोणत्या काढायचं आहे. आणि हे भूत काढण्याचा निश्चय करायचा असेल तर आपल्या हातात फक्त 24 दिवस आहेत. त्या 24 दिवसामध्ये इथं आलेल्या अर्चनाताईवर भेट करणाऱ्या प्रत्येकाने त्यांच्या भगिनी असतील, त्यांच्या आई असतील, त्यांच्या माता असतील, त्यांचे भाऊ असतील, या प्रत्येकाने या गोष्टीचं सूक्ष्म निरीक्षण केलं पाहिजे, सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. ते नियोजन कसं आहे ते तुम्हाला एका सांगतो, पण वेळ खूप कमी आहे. इथं असलेल्या आता समजा 500 भगिनी असतील तर त्या 500 भगिनी आज घरी गेल्या आयुष्यातला 1 तास खर्च करा, कागद आणि पेन घ्या आणि तुम्हाला म्हणणारी तुमच्याशी ज्यांचे संवादपूर्ण संबंध आहे, तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांना मदत केली असेल, त्या सगळ्यांची नावं त्या कागदावर लिहून काढा आणि त्या प्रत्येकाला भेटून सांगा की या मतदारसंघातला हा जो राजकीय चिखल झालेला आहे, हा राजकीय चिखल आपल्याला जर कायमचा संपवायचा असेल तर ही जी मी जी सांगते त्या उमेदवाराला तुम्ही सहकार्य करा. या पद्धतीनं काम केलं तर तुम्हाला या ठिकाणी विजयाची 100% निश्चित आहे, याची मी तुम्हाला वाईट. दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की या मतदारसंघातले जे आत्ताचे राजकीय संदर्भ आहेत, ते राजकीय संदर्भ खूप वेगळे आहेत. काही पक्षामध्ये गटातटाचं राजकारण प्रचंड विकोपाला गेलेलं आहे आणि त्याची जे सगळे रिफ्लेक्शन आहेत, हे रिफ्लेक्शन तुम्हाला आता नदीच्या 4 दिवसात पाहायला मिळते. कारण सोपी आणि साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, जे आपण पैशाच्या जोरावर ज्याची बांधणी करतो ते सगळं क्षणिक असतं, ते अळवावरचं पाणी असतं, ते अळवावरचं पाणी कधी पडेल याची खात्री नसते. जे आपण आपल्या आयुष्यातली जी जीवनमूल्य आहे ती जीवनमूल्य जपायचं असेल तर अर्चनाताईसारख्या उमेदवाराला आपण मनापासून पाठिंबा दिला पाहिजे. इथं एक लक्षात घ्या, इथं अर्चनाताई उमेदवार नाही, इथं या सुसंस्कृत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारी प्रत्येक जण आपल्या अर्चनाताई आहे याचं भान ठेवा आणि त्या पद्धतीनं काम करा. हे जर नियोजन तुम्ही नाही केलं तुमचं बंद होणार. आता आज अर्चनाताईंचा मेळावा झाला, या मेळाव्यानंतर अनेक प्रकारचे रुमर्स सुरू होती आणि त्या संदर्भातला अनुभव मला यायला आला. मी या जिल्ह्यामध्ये अगोदर राजकीय
काम करत होतो. त्यानंतर त्यावेळी मला समजलं की या राजकारण बसवण्यासाठी आपल्या आतड्या मजबूत असाव्या लागतात. तेव्हा मी राजकीय प्लॅटफॉर्मवर बाजूला गेलो आणि सामाजिक प्लॅटफॉर्मवर मी काम करतोय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या सावंतवाडी मतदारसंघामध्ये कोणाच्याही गोड बोलेपणाला अजिबात बळी पडू नका. कारण तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने ऑप्शन दिली जातील, प्रलोभनं दिली जातील. ही सगळी क्षणिक असतात, ती एका दिवसाची असतात. पण पुढची 5 वर्ष तुम्हाला डोक्यावर हात मारायची पाहिजे. जे मगाशी आमच्या या महाराष्ट्राने प्रश्न विचारले ते प्रश्न खरेच आहे. आजची तारीख तुम्ही काही वृत्तपत्र काढून बघा की आजही तुम्ही या क्षणाला या सावंतवाडी शहरामध्ये अनेक विषय आहेत. सावंतवाडी शहरातल्या तुम्हाला शहरातल्या गोष्टी सांगतो आणि त्या मला सांगण्यासाठी कोणाची कशाची कमावण्याची नाही. या सावंतवाडी शहरामध्ये 125 वर्षांची परंपरा असलेलं सगळ्यात जुनं हायस्कूल जे संपूर्ण दक्षिण कोकणामध्ये जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलला रसातला देण्याचं काम तुम्ही केलं. त्या ठिकाणी त्याच माणसाचं नाव आहे. सावंतवाडी कंजुवर सारखी सोसायटी ज्या ती सोसायटी भरभराटी होती ती सोसायटी आता शेवटची घटका बनते. त्याचं पाप कुणी केलं. सावंतवाडी अर्बन बँक जी आता दुसऱ्या बँकेत बंद करण्याचं प्रकरण चालू आहे. या सावंतवाडी अर्बन बँकेमध्ये दक्षिण कोकणातली ज्या काळातली व्यापाऱ्यांचा आधार असलेली व्यापाऱ्यांचा विश्वास असलेली सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकेकडून इतर अर्बन बँक त्या अर्बन बँकेला रस्ता द्यायचं पाप कुणी केलं. या सावंतवाडी शहराचा विषय आहे. तुम्हाला आतापर्यंत जी कमिटमेंट दिली त्या कमिटमेंट करतात आम्ही आमच्या कानाने ऐकलेल्या आहेत, प्रिंट मीडियावर भेटलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियावर भेटलेलं आहे. या इथं जी मुलं आहेत त्या मुलांना जगाचं सगळं ज्ञान अपडेट व्हायला पाहिजे. यासाठी त्यांना 1 लाख सेटअप बॉक्स वाटले जाते. माझं चॅलेंज आहे असा या सावंतवाडीच्या आसपासच्या कोणत्या युवकांनी सांगा की आम्हाला एक सेटअप बॉक्स मिळाला. मी सामाजिक प्लॅटफॉर्मवर निवडून करतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट या आढावी एमआयडीसीचा लक्ष मला इथं मुद्दाम केला पाहिजे. आढावी एमआयडीसी या एमआयडीसीचे भारतीय विद्यार्थी नारायणराव राणे आहे हे सांगायला मी अगदी अभिमानाने सांगतो. ही एमआयडीसी कार्यरत झाल्यानंतर आज 10 वर्ष झाली. साधारण 20 दिवसापूर्वी सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून आणि प्रिंट मीडियातून अशा प्रकारची बात म्हणजे खोटारडेपणा किती टोकाचा असतो हे सांगण्यासाठी तुम्हाला उदाहरण काढलं देतो. आणि अशा प्रकारची बातमी आली की काही हरियाणा पंजाबमध्ये मोठे उद्योजक जे फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जे उद्योगपती आहेत ते आले त्या एमआयडीसीच्या तिथल्या जंगलात ते सगळं रान वाढलेलं आहे. जाऊन तिथं तुम्हाला पटपट दिसत नाही. कारण उद्योग मित्राची मिटिंग होती कलेक्टर बरोबर. मी उद्योग मित्राचा तिथं सभासद असल्यामुळे सेक्रेटरी कमिटी गेलो होतो. त्याला विचारलं अधिकाऱ्याला तिथं प्लॉटच दिसत नाही. त्या ठिकाणी जाऊन सन्मानाने एका आता फार्मास्युटिकल मोठा एक ब्लॉक सुरू करणार आहे आणि त्याच्यातून 1,000 रोजगार निर्माण करणार. मित्रांनो एक लक्षात घ्या, माझाही थोडासा अभ्यास आहे की ही जी एमआयडीसी आहे ना ही ग्रीन श्रेणीची एमआयडीसी. एमआयडीसीचे 3 प्रकार होते, आता 4 प्रकार झाले. एक ऑरेंज एमआयडीसी, आता एक स्पेशल एमआयडीसी, रेड एमआयडीसी. रेड एमआयडीसी घातक असते आणि फार्मास्युटिकलचा उद्योग आहे हा रेड एमआयडीसी मध्ये येऊ शकतो. तो आडारी सारख्या ग्रीन एमआयडीसी मध्ये येऊ शकत नाही. कारण त्याचा जो प्रदूषण निर्देशांक आहे पोल्युशन इंडेक्स हा पोल्युशन इंडेक्स 21 ते 41 आहे आणि फार्मास्युटिकल ही रेड एमआयडीसी आहे त्याचा पोल्युशन इंडेक्स 95 आहे. माझं ही मोठी घोषणा करणाऱ्या या उमेदवारांना आव्हान आहे की रेड एमआयडीसी मध्ये हा फार्मास्युटिकलचा प्रोजेक्ट आणणार कसा हे नॉलेज सगळ्यांना नसतो. त्यामुळे प्रत्येकाला लबाडीची भाषा वापरून जर दिशाभूल करण्याचा प्रयोग झाला असेल तर या लबाड लोकांना जागा दाखवण्याची सुवर्ण संधी तुम्हाला आता आलेली आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये एक दुर्दैव आहे. मला एक अपेक्षा होती आणि मी खूप गर्वाने सांगत होतो की या देशाचे जाणते राजा देशाचे नेते सन्माननीय शरद पवार या साहेबांनी अर्चनाताईला शब्द दिला होता. ज्यावेळी त्यांच्या वंचनेवरून वाटाघाटी सुरू होत्या त्यावेळी मला मिळालेल्या माहितीप्रमाणे
माननीय शरदराव पवारांनी सांगितलं की अर्चनाताई माझ्या मुलीसारखी आहे, ही एक सीट ऍडजस्ट करा. गरजेचं आहे. गेली 8 वर्षांची मुलगी वडा फिरते. एक लक्षात घ्या, एखाद्या कर्तृत्ववान विजय नसलेल्या बाईच्या आयुष्यातली 8 वर्ष फुकट गेली तर काय परिस्थिती होती होता. मगाशी आपण कुंडली दळवीच्या डोळ्यातले अश्रू बघितले, तर मी तुम्हाला विचारून सांगतो की तुमच्या डोळ्यातले अश्रू ही माणसं फुकट जाऊ देणार नाही. प्रत्येक अश्रूची किंमत ही लाख डॉलर आहे आणि त्या निवडणुकीने होणार. पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, त्यांचे नेते जयवंत पाटील यांनी या सगळ्यांनी सतत 5 दिवस रोखण्याचा प्रयत्न केला. पण आघाडीच्या राजकारणामध्ये काही कंपल्शन असतात, काही ऑब्लिगेशन असतात, काही मर्यादा असतात, काही क्षमता असतात. त्याप्रमाणे 2 पावलं काहीला मागे वळतात. काही गोष्टी वाईट घडतात, काही चांगल्यासाठी असतात. या वाईटातूनही उद्याच्या 23 तारखेला आपल्याला निश्चितपणे चांगलं बघायला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. पण 2 मिनिटाचा वेळ घेतो आणि तुम्हाला फक्त 2 मिनिटाची एक बोधकथा मीच दिलेली आहे, ती वाचून दाखवतो. कारण मी सांगायला गेलो तर त्याच्यात वेळ खूप झाला. ती शांतपणे ऐका आणि ही बोधकथा डोक्यात ठेवून पुढचे 24 दिवस आपण काम करायचं. बोधकथेचं टायटल आहे विश्वस्त आणि त्याच्यामध्ये कंसात मी म्हटलंय फक्त पत्रकार वगैरेसाठी. राजाला शंका आली, तिजोरीतील खजिन्यामध्ये काहीतरी गडबड आहे. त्याने बिरबलाला तातडीने पाचारण केलं. आपल्याला राजाने पहाटे गार झोपेत असताना का बरं पाचारण केलं? बिरबल ताबडतोब राजाच्या दरबारात गेला. राजा चिंतातून झाला. बिरबल म्हणाला, महाराज आज आपण खूपच चिंतित दिसता, काय बरं कारण जाऊ? राजा म्हणाला, होय बिरबला, कारण तसं गंभीरच आहे. ज्या आपल्या खजिन्याच्या चाव्या आणि जबाबदारी ज्या विश्वासानं ज्या विश्वासाकडे दिली होती त्यात फार मोठी गडबड आहे. सारा खजिना त्याने आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी आणि कुटुंबियांसाठी खर्च केलेला आहे. हा रयतेचा पैसा आहे, हा तुमचा पैसा आहे. त्याचा हिशोब जनकल्याणासाठीच व्हायला पाहिजे. यावर आपल्याला तातडीने उपाययोजना केली पाहिजे. बिरबलाने राजाला आश्वस्त केलं आणि बिरबल कामाला लागला. त्याने नव्या विश्वासासाठी अर्ज मागवले. अनेकांनी अर्ज केले, मुलाखती झाल्या, पण मुलाखतीमध्ये फक्त 3च अर्ज व्हॅलिड झाले. बिरबलाच्या युक्तीनुसार 3घांची परीक्षा घ्यायची नसते. साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर 3 वस्तू ठेवल्या. एक भला मोठा सोन्याचा गोळा, दुसरा एक चांदीचा गोळा आणि तिसरं पिंपळाचं झाड. आणि त्या 3घांनाही फरक जाऊन त्यापैकी आपल्याला हवी ती वस्तू घ्यायची. त्या 3घांपैकी दोघे जण धापा टाकत जोरात धावू लागले. मात्र तिसरा होता तो अगदी सावकाश चालत होता. त्या दोघांपैकी एक जण लवकर पोहोचला आणि तो सोन्याचा गोळा छातीला कोकळला. त्याला आनंद झाला की मला आता सोन्याचा गोळा मिळाला. दुसरा थोडा उशिराने पोहोचला, त्याने तो चांदीचा गोळा घेतला. आपण जरा ताकदीने धावलो असतो पहिल्यापेक्षा तर सोन्याचा गोळा मिळाला असता, हे दुःख त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. विशेष उभारलेल्या सामन्यापासून राजा व बिरबल त्याचे निरीक्षण करत होता. मग हा तिसरा इच्छुक होता तो त्या ठिकाणी पोहोचला. त्याने त्या पिंपळाच्या झाडाचे रुपटे घेतले व आनंदाने नाचू लागला. हे पाहून राजासाठी झाला. त्याला बिरबलाने प्रश्न विचारला, तू त्या दोघांपेक्षा पळण्यात चपळ असून अगदी सावकाश का आला? तो तिसराच प्रश्न म्हणाला, कारण मला माहित होतं की सोन्याच्या व चांदीच्या गोळ्यासाठी हे पळणार आहे आणि ते पिंपळाचं रोपटं तिथंच शिल्लक राहणार. मला ते पिंपळाचं रोपटं जवळ होतं, जेणेकरून ते मी लावलं व त्या पिंपळाचं रोपटं तिथंच शिल्लक राहता ते मी लावलं. जेणेकरून मी ते लावलं त्याचा भविष्यात मोठा वृक्ष झाला तर जनतेला सावली मिळेल आणि ऑक्सिजन येईल. हे विचार ऐकून राजा प्रभावित झाला. त्याने आपल्या राजाच्या तिजोरीच्या चाव्या त्या पिंपळाचं रोपटं घेऊन नागराकडे दिल्या. राजा म्हणाला, आजपासून तू या राजाच्या तिजोरीचा मालक, या तिजोरीचा मालक, या पिंपळाचं झाड धन्यवाद. त्यानंतर ताईच्या भाषणापूर्वी एकच सांगतो, ताईचं गाडीने भाषण झाल्यानंतर कुणीही आपली जागा सोडायची नाही आहे. 2 मिनिटे थांबायचं आहे. आपली ताईच्या भाषणाचं या ठिकाणी पूर्णपणे स्पष्ट भूमिका काढून घेण्यात येईल. आणि जरा ताईची मागे म्हणा,
मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तोडामाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला तालुक्यातील सर्व माझे बंधू आणि भगिनी, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, सर्वप्रथम मी सर्वांचं खूप मनापासून आभार मानते की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. एक हात दिली पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात हे माझं भाग्य आहे असं मला वाटतं आणि तुम्ही सर्व माझी प्रेमाची माणसं आहात. श्रीदेव पाटेकरास नमस्कार करते, श्रीदेवी सातेरीस नमस्कार करते, श्रीदेव उग्रकरास नमस्कार करते. आधी ते महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत. महिलांना विचारा, आमच्या महिलांना विचारा त्यांना माहेर किती प्रिय असतं. विचारा, माहेर म्हणजे प्राणापलीकडे प्रिय असतं आणि माहेरची माणसं म्हणजे जीव ओवाळून टाकावी अशी असतात. अशा आमच्या ह्या सगळ्या महिलांना विचारा माहेरचं माणूस काय असतं. आणि माझ्या मनात माझ्या माहेरबद्दल जे आहे, जीव ओवाळून टाकावी अशी माझी माणसं, ज्यांच्यासाठी काम करावं, कष्ट करावं, वाटते तेवढं काम करायची तयारी आहे. हे जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या मिस्टरांना विचारा की माझं माझ्या माहेरबद्दलचं मत आहे. इतकं प्रेम माझ्या माहेरबद्दल आहे आणि मी आज गेली 7-8 वर्ष आज माझ्या माहेरी काम करते, आपल्या लोकांमध्ये काम करते. आणि नकुलजी पाचेकर यांनी म्हणाले की 7-8 वर्ष फुकट गेली. मला असं वाटत नाही पाचेकर साहेब माझी 7-8 वर्ष फुकट गेली. मी खूप मोठी संपत्ती कमावलेली आहे. मी स्वतःला भाग्यवान समजते की एवढं मोठं प्रेम, एवढं मोठं तुमच्याकडनं जो मला उत्साह प्रतिसाद मिळतोय हे खूप मौल्यवान आहे माझ्यासाठी. हे कुणालाही मिळत नसतं, त्याला भाग्य लागतं आणि ते भाग्य माझ्या नशिबी आलेलं आहे कारण तुम्ही माझ्याबरोबर आहात. गेले 7-8 दिवस अतिशय वाईट गेले. 16 सप्टेंबरचा दिवस होता. मी दौऱ्यामध्ये होते, दोडामार्गमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये एक एक्सपायर झालेले त्यांच्या घरी गेले. तिथून मी बाहेर पडले आणि मला आदरणीय प्रवीणबाई भोसले यांचा फोन आला. ताई कुठे आहात तुम्ही? म्हटलं मी दौऱ्यात आहे बाई. म्हणाले की थोडं लक्ष ठेवून राहा कारण बघा मुंबईला जाणं तुम्हाला गरजेचं असायला पाहिजे, तिथे तुम्ही थांबलं पाहिजे. म्हटलं ठीक आहे बाई, मला काही अडचण वाटत नाही कारण मी इतके वर्ष काम करते आणि मला निश्चित खात्री होती की महाविकास आघाडीची उमेदवारी ही मलाच मिळणार, एवढी खात्री मला होती. पण मी बाईला म्हटलं काही काळजी करू नका, निश्चित राहा, तुम्ही म्हणताय तर मी मुंबईला जाऊन येते. मला काही कल्पना नव्हती, मला माहिती होतं की एबी फॉर्म घरात येणार, मला जायची गरज नाही एवढी मला खात्री होती. मग दुसऱ्या दिवशी भाईला म्हटलं पण आता मी लगेच जाऊ शकत नाही, मला दोडामार्गला जायचंय. 5 पुनर्वसन शाळेचं छप्पर कोसळले. आमची मुलं तिथे बसलेली होती, त्यांना लागलंय का, काय झालंय, त्या शिक्षकांशी मला बोलायचंय. आज वाईट परिस्थिती, शाळा कोसळत आहे, त्यामुळे मला गेलं पाहिजे. त्यामुळे मी पहिलं तिथे जाते आणि उद्या मुंबईला जाते. त्यानंतर मी शाळेत गेले, मुलांशी चर्चा केली. अतिशय भैरी अवस्थेची मुलं होती, पालक होते, शिक्षक होते. त्यांनी त्या मुलांची चर्चा केली, व्हिडिओला पत्र दिलं, त्यांना सांगितलं स्ट्रक्चरल ऑडिट अर्जंटमध्ये करा आणि आमच्या मुलांना सुरक्षित वातावरण, सुरक्षित इमारती मिळायला पाहिजे. तिथे कठडे कोसळलेले होते, मुलं अतिशय भैरी अवस्थेत होती. ते झालं. मी दुसऱ्या दिवशी मुंबईला गेले. तिथे गेल्यानंतर मला तर कळालं की असं प्रवेश होतोय आणि तोपर्यंत मला काही एवढी कल्पना नव्हती. आणि प्रवेश होतोय आणि आपलं तिकीट कापलं जाईल असं मला म्हणून वाटायला लागली. मला फोन यायला सुरुवात झाली. तुमच्या सगळ्यांचे फोन आले, मोठ्या प्रमाणात फोन आले, सोशल मीडियामधनं मेसेजेस आले. पण उत्तर काय देणार तुम्हाला सगळ्यांना? तुम्ही एवढे माझ्यावर विश्वास टाकून महाविकास आघाडीचं तिकीट आणणारच एवढी खात्री तुम्हाला होती. त्यामुळे तुम्हाला उत्तर काय देणार? काही फोन घेतले, काही घेतले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. मला या मधल्या काळामध्ये तुमचे फोन घेता नाही आले कारण तुम्हाला काय सांगणार, प्रत्येकाला काय सांगणार हा प्रश्न माझ्यासमोर होता. 4-5 दिवस छान माणूस बसले मुंबईमध्ये. आता मी आमच्या वरिष्ठांची सगळ्यांची चर्चा केली, त्यांनीही प्रयत्न केले. पण महाविकास आघाडीच्या गणितामध्ये कुठेतरी 2 पावलं मागे यावं लागतं असं मला कळालं आणि या गणितामध्ये आपलं तिकीट बसत नाहीये हे मला कळालं. आमची टीम पण आली, सगळी राष्ट्रवादी सगळे आमचे गर्भस करून रात्रीचा दिवस करून विचार आले सगळे. आमच्या ममताकडे आल्या, लहान मुलीला टाकून आल्या. मी पहिला प्रश्न विचारत आई मुलगी कुठे आहे? रडायला लागल्या जोरात. मला म्हणाले मला दुसऱ्या कुणाचं काम नाही करायचं ताई, तुमचंच काम करायचं आहे. तुमच्याला जवळ थांबा ताई, रडू नका. मला पण वाईट वाटले पण रडू नका ताई, रडू नका प्लीज.
त्यांना समजावलं आणि नंतर त्यांना म्हटलं तुम्ही थांबू नका, तुम्ही या परत, प्रत्येकाचं काही ना काही व्यवसाय आहे, कोणाचं काय आहे, कोणाची भातकापणी आहे, सगळेजण कामाची माणसं, आमची दशावतारी मंडळी आहे, सगळी काम करणारी माणसं आहे. म्हटलं तुम्ही लगेच जा, नका थांबू. त्यांना मी रिक्वेस्ट केली, म्हणून सगळेजण परत आले. आणि परवापर्यंत मला अपेक्षा होती की मिळू शकतं, अजूनही काही होऊ शकतं, पण नंतर मग अपेक्षा सोडली आणि मला कळालं शेवटी आपलं तिकीट कट होते. आणि मग मी परवा निघून आले आणि पदरात तिकीट पडलंच नाही. हे अतिशय वाईट वाटलं आणि मला असं वाटतं की माझ्याबरोबर काम करण्याची सगळी तुम्ही जण आहात, मला त्याचं काय उत्तर देणार? तुम्ही माझ्या खांद्याला खांद्या लावून काम केलं, माझ्या मांडीला लावून बसले, मांडी लावून बसला. तुम्ही प्रत्येक वेळ अडचणीच्या वेळेला प्रत्येक मतदारसंघाला आपण फिरलोय. आज तुमच्या अपेक्षा आहेत, तुम्हाला काहीतरी स्वप्न दाखवली, आज आता काय करायचं हा मोठा प्रश्न होता. आज त्या निमित्ताने कार्यकर्ता मेळावा म्हटलं घ्यावं, तुमचं जे म्हणणं आहे फोनवर एवढं बोलणं होत नाही, तर म्हटलं समोर या, सगळ्यांनी बोला. आणि आज तुम्ही सगळ्यांनी माझ्या समोर तुमचे भाषणं केली, बोलला, तुमचे व्यथा मांडले, तुमचे विचार मांडले. आणि सगळं ऐकल्यानंतर मी प्रत्येकाचं भाषण काळजीपूर्वक ऐकत होते, मन लावून ऐकत होते. त्रास आहे, तुमचे विचार आहेत. मला वाटतं की आता आपण लढलं पाहिजे, हे मला सगळ्यांनी सांगितलं. आज त्याच्यात बघा महाविकास आघाडी आहे, आपली समोर युती आहे. आज महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यावर नाराज नाही आहे, हे मी सांगते सर्वप्रथम की कुणावरही नाराजी नाही आहे, कारण काहीतरी अडचणी असू शकतात. पण या सगळ्याचा विचार करून, तुमच्या सर्वांचा विचार करून आज मी ठरवलंय की आज आपण अपक्ष फॉर्म, एबी फॉर्म, आपण अपक्ष फॉर्म भरतो. अस्मितेची लढाई आहे आणि ही तुमची लढाई आहे. तुम्ही ठरवायचे, तुम्हाला सांगायचंय नक्की फॉर्म भरायचंय ना, याचं ठरवलंय, पण भरायचंय की नाही? भरायचंय. 2019ला माघार घेतलेली मी, आता 2024ला माघार द्यायची का? नक्की. तुम्ही माझ्याबरोबर खंबीरपणे उभे आहात. पण ही लढाई माझी नाही, ही तुमची लढाई आहे. तुम्ही आता 7 वर्षाला काय, तुम्ही आता जायचंय प्रत्येक ठिकाणी, आज प्रत्येक घरामध्ये जायची जबाबदारी तुमची आहे. आज आपला मतदारसंघ, एक महाराष्ट्रात वेगळं नाव आहे मतदारसंघाचं की एक सुसंस्कृत मतदारसंघ, पण आज त्या सुसंस्कृत मतदारसंघाला गालबोट लागतंय. आज बाजार मांडला जातो. याच्यावर मी आता भाष्य करणार नाही, याच्यावर बोलणार नाही, पण याच्यावर वेळ होऊ दे, सगळं पुढे नंतर बोलता येईल. पण आज फक्त तुमच्या बरोबर आहे की आणि ही तुमची लढाई आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे, ही अस्मितेची लढाई आहे. मी परत सांगते, आज तुम्ही खंबीरपणे उभं राहणार, माझ्या असं सांगितलेला आहे. हा शब्द तुम्ही पाळणार, तसा मीही पाळणार. मी आयुष्यभर 24 तास वाहून घेतल्यासारखं तुमच्यासाठी काम करेल, हा शब्द आहे. आज मतदारसंघात किती अडचणी आहे ह्याच्यावर बोलणार नाही, ते रोज बोलणं झालं, कुणाला काही फरक पडत नाही. आता कामाची गरज आहे. माझा रोडमॅप पण सांगेन, आपला रोडमॅप जो असेल कामाचा, तो तुमच्या याच्यात मी तुम्हाला सांगेन कसं करायचं, काय करायचं. आपल्याला हॉस्पिटल करायचंय, आपल्याला चांगल्या सुविधा उभ्या करायच्यात, आपल्याला बस स्टॉप, किती तरी अडचणी आज मतदारसंघात, ह्याचा रोडमॅप नंतर सांगणार आहे. पण आज कामाची गरज आहे. परवा एक सांगते, माझा मुलगा मला विचारत होता, लहान मुलगा माझा विराज, मला म्हणाला आई तू एवढं काम करते, आम्हाला सोडून काम करते. मामा मी त्याला नेहमी सांगतोय, अरे तिकडच्या मुलाला, आपल्या मुलाला गरज आहे कामाची, इथे अडचणी आहेत, मुलांना रोजगार नाही आहे, मुलांना शिक्षणाच्या सुविधा नाही आहेत. तुमच्यापेक्षा मला मतदारसंघातल्या आमच्या मुलांची जास्त गरज आहे, त्यामुळे तिथे जाते. तर तो मला म्हणाला आई तू एवढं चांगलं काम करत होती, मग तुला तिकीट का नाही मिळालं, हा प्रश्न त्यांनी विचारला. आणि मला इतकं वाईट वाटलं. कारण आपली मुलं आपल्याला जीवापाड असतात, पण आज 8 वर्ष त्यांच्या प्रेमाचा वेळ आज मी सगळं माझ्या मतदारसंघात दिलेला आहे, तुमच्या सगळ्यांसाठी दिलेला आहे. कारण का माहिती का, आज प्रत्येक घरामध्ये बघते की महिलेच्या डोळ्यात अश्रू आहे. हे अश्रू पुसायचे आपल्याला. प्रत्येक महिलेचा
लातूर कुठेतरी मतदारसंघाच्या बाहेर आहे, पुणे मुंबई मुंबईकडे जातोय, मनमन भटकतोय, ऍक्सिडेंट होतात, ह्या अश्रूची किंमत कोण मोजणार? आज ऍक्सिडेंट होतात, त्या रक्ताच्या थेंबाची किंमत कोण देणार? सांगा मला. आज याच्यावर काम करायची गरज आहे. आणि अतिशय म्हणजे आता मी काल मुलाखत पण बघितलं डॉक्टर जयेंद्र बडोलेकर, त्यांनी म्हटलेलं की मी म्हणत आहे ते म्हणाले की आजच्या या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला वाटलेलं की निष्ठावंत वर्सेस गद्दारी अशी ती इलेक्शन होणार आहे, पण ती तशी झाली नाही याचं आम्हाला वाईट वाटतं. सगळ्यांनी निषेध व्यक्त केला. आज म्हणजे ते असं म्हणाले की आज मला म्हणजे शिवसेना असेल, बीजेपी असेल, म्हणजे सगळ्या पक्षाच्या लोकांचे फोन येत आहेत, तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, म्हणजे हे सगळे फोन करतायत. त्यामुळे आज स्वाभिमानी आणि निष्ठावान जो कार्यकर्ता आहे त्याचा आवाज तुम्हाला बनायचा आहे सगळ्यांना. म्हणजे ही लढाई माझी नाही आहे, आता सांगितलं भाषिक आहे, सगळ्यांनी सांगितलं ही लढाई आपल्या प्रत्येकाची आहे आणि त्याचा आवाज करून आपल्याला सगळ्यांना लढायचंय. आता लढायचं नाही ताई, ममता ताई, आता लढायचं नाही, आता लढायचं. तर आणि सगळ्यांनी आता हे पदर खोचून तर महिला तयार आहे. मी नेहमी सांगत असते मी पदर खोचलाय, पण आता आमच्या महिलांनी पदर खोचलेला आहे. खोचलाय ना? नक्की. सगळ्यांचे आशीर्वाद खूप काही घेऊन जातात आणि हीच काम करायला ऊर्जा मिळते तुमच्या काळामध्ये. त्यामुळे कुणावर नाराज नाही, काही नाही, आपण काम करूयात. आणि निष्ठावंत काय असतो, आज निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं गेलं. आता महाविकास आघाडी ते जाऊ द्या, त्याच्यावर नको बोलायला जास्त. आज आपण पहिल्यांदा फॉर्म भरूयात, म्हणजे सगळ्यांच्या मान्यतेने म्हणताय आपण फॉर्म भरूयात. मी सांगितलं होतं पत्रकारांना मी तयारी कशी येणार आहे. कार्यकर्ते म्हणाले, आमचे पदाधिकारी म्हटले तर फॉर्म भरायचा, नाही तर मग आपण थांबायचं, हे ठरवलेलं होतं. पण आज सगळेजण अग्रेसिव्ह आहेत. सगळ्यांचं म्हणणं आहे की फॉर्म भरायचं आहे. तिकडे आदरणीय सुरेशभाई तडवी यांना पण मी फोन केला, त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नाही. आदरणीय प्रवीणबाईंना फोन केला, मला वाटतं ते पाटेकरांच्या देवस्थानात तिथे असतील. अमित सावंत पण त्यांनाही फोन झालेला होता, पण ते जिल्ह्याच्या राजकारणात प्रचार दौरे वगैरे ते चालू आहे. त्यामुळे आज सगळेजण तुम्ही असं काही सगळेजण आज फोन करतात. सर्वसामान्य महिलांचा मला सगळ्यांचा फोन येतोय, सर्वसामान्य सगळ्यांचा म्हणजे ग्राउंडमध्ये सगळ्यांचा आशीर्वाद आज आहे. आणि हाच आशीर्वाद आपल्याला नक्की पुढच्या काळात विजयाच्या दिशेने नेणार आहे असं मला वाटतंय. त्यामुळे आज आपण आता कॉपी राहिली तर हे झालं की आपण सगळेजण ग्रामपंचायत जाऊन फॉर्म आपण उमेदवारी अर्ज आपण दाखल करूयात, सगळेजण दाखल करूयात. आणि उमेदवारी अर्ज आपण दाखल करून मी पुढच्या काळात जे काय असेल तुम्हाला सुचले नाही की काय तुम्हाला मेसेज दिसली. फक्त एकच सांगते, अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक प्रकारच्या अफवा येतात, कोण काय पसरवतं, कोण काय पाईप पसरवतं. मला डायरेक्ट फोन करा, आमच्या इथे सगळी टीम आहे, म्हणजे पुण्या विषयाची आमचे एवढे चांगले तब्येत सगळेजण आहेत, ते आमचे सगळे मंडळी महिला सगळे आहेत. त्या सगळ्यांना फोन करा. जर काय वाटलं कधीही काही अडचण आली लगेच फोन करा. सत्तेला पडताळून घ्या, अजिबात अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. आज मला त्यामुळे मला आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने आले. आज अतिशय छान वाटलं की एवढा सगळेजण म्हणजे बोलायला पण जास्त जमत नाही आज. मला काय माहित नाही, कारण मला असं होत आलंय की तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम केलं, तुम्ही जो आशीर्वाद दिला खूप जास्त बोलायचा आहे. त्यामुळे सदैव त्याच्यासाठी काम करेल. या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी काम करणार आहे आणि तुमची साथ अशी बसणार आहे हे मला माहिती आहे. तर तुमचे सगळ्यांचे मी आभार मानते आणि आभार नाही मी तुम्हाला इथे नमस्कार करणार आणि सगळ्यांना नमस्कार करणार, सगळ्यांचे आभार करणार, तुमचे आशीर्वाद घेणार आणि पुढे प्रत्येक गोष्ट प्रत्येक काम ह्या तुमच्या आदेशाप्रमाणे असणार असं मी ते सांगते. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार मानते की तेही इथे मोठ्या संख्येने आले आणि थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.